हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रसन्न कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जर्मन इन मराठी. या चॅनलमध्ये आपण शिकणार आहोत जर्मन मराठी भाषेतून, अर्थात आपल्या मातृभाषेतून. पण त्याआधी मी माझ्याबद्दल थोडं सांगतो. मी प्रसन्न. मी गेली 10 वर्ष जर्मन प्रोफेशनल म्हणून काम करतोय आणि जवळजवळ 12 वर्ष मी जर्मन शिकवत आहे. आपण या चॅनलमध्ये शिकणार आहोत जर्मन मराठी भाषेतून. तर चला सुरू करूया. तर आज आपण शिकणार आहोत ग्रीटिंग्स. उदाहरणार्थ, जसं आपण मराठी भाषेत कोणाला भेटल्यानंतर नमस्कार किंवा आजकाल आपण हाय म्हणतो आणि जाताना आपण बाय बाय म्हणतो, तसं जर्मन भाषेमध्ये काय म्हणतात? जर्मन भाषेमध्ये म्हणतात हालो. इंग्लिशमध्ये हॅलो म्हणतात, तसं जर्मनमध्ये हालो असं म्हणतात. त्याचबरोबर फॉर्मल कम्युनिकेशनमध्ये आपण गुटन टाग असं म्हणतो. गुटन टाग. आणि गुड मॉर्निंगसाठी म्हणतो गुटन मॉर्गन. गुटन मॉर्गन. हॅलो किंवा गुटन टाग किंवा गुटन मॉर्गन. आणि बाय बायसाठी आपण म्हणतो auf Wiedersehen. auf Wiedersehen. auf Wiedersehen. किंवा इनफॉर्मल कम्युनिकेशनमध्ये आपण म्हणतो च्यूस. आज आपण इथेच थांबणार आहोत. तुमच्या कमेंट्स, सजेशन्स किंवा डाऊट्स किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मी त्याचे उत्तर देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत च्यूस.